वर्षी दहीहंडीच्या शेवटच्या थरावरून पडलेली गोविंदा. हो, मीच ती. पण काय मज्जा होती राव. शेवटच्या थरावर चढून हंडी फोडली होती मी. गेल्या वर्षीचे ते दिवस आठवले की असं वाटतं की साला फेकून द्यावी ही व्हीलचेअर आणि सामील व्हावं त्या उत्साहात, त्या कल्लोळात, त्या रात्र रात्र चालणाऱ्या दहीहंडीच्या सरावात. बोल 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 बजरंग बली की बोल महाराजा, बोल महाराजा, बोल महाराजा. 12 यालाच्या 12 पाताच्या 12 मानकरीच्या 12 वहिवाटीच्या महाराजा. आधी लेकरं तुझ्या छायाखाली तुझ्या छत्राखाली बोलव लहानाची मोठी झाली असत रे महाराजा. या सर्वांमध्ये पुण्यात कसली दुखापत न होता जसं पुढच्या पोराप्रमाणे तुझ्या लेकराचा सभा केलेला असत तसाच या लेकराचा सभा कर रे महाराजा. चुकला असत काही तुझं मानपान देवतो रोडवा असत तर क्षमा कर आणि ठेवलेलं शिकवा असा तुझ्या गोविंदाने मान्य करून घे रे महाराजा. बोल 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 बजरंग बली की. गणपती बाप्पा. सप्टेंबर 2015. आता कायद्यानुसार कोणतंही मंडळ ह्यापुढे 9 थराची हंडी लावू शकणार नाही. पण अशी मंडळं आहेत जी हा कायदा धाब्यावर बसून 9 थराच्या हंडीचा विक्रम करणार आहे. चला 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 पुढे सरकार चला चला. आता सर लावत आहे दादरचं गोविंदा पथक, दादरचं गोविंदा पथक. किती रे किती लावत आहे? 9 थरांची सलामी देणार आहेत दादरचं गोविंदा पथक. चला धरती खाली करा चला. ओ काकू पाणी नका टाकू. हात वर करायचे सगळ्यांनी, हात वरती करायचे. गोविंदा पथकाला सपोर्ट द्यायचा आहे. चला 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 पुढे चला सगळ्यांनी. चला पुढे चला. हात वरती करा. पाण्याची फुगे मारू नका. हो सावकाश सावकाश. हळू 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 चला. हो पडली. हो पकडा पकडा पकडा.
50 फुटावरून सरळ खाली कॉन्क्रीटच्या रस्त्यावर आदळल्यानंतर कसं वाटत असेल? भयंकर, असह्य वेदना आणि अंधार. आणि जेव्हा हॉस्पिटलमध्ये डोळे उघडतात ना, तेव्हा शरीराचा एक भाग हालचालच करत नाही. असं समजल्यानंतर मिनिटाला येतो तो राग, संताप, त्या सरावाचा, त्या उल्हासाचा, त्या कल्लोळाचा आणि स्वतःचा. सरकारने दिलेल्या निर्णयाला फाट्यावर मारल्याचा राग. आणि अजूनही जर नियम फाट्यावरतीच मारायचे असतील ना, तर यावर्षी सुद्धा अशीच व्हीलचेअरवरती एखादी गोविंदा बसलेली दिसेल.